नमस्कार. आपण नेहमी फॉरेन म्हणून पाश्चात्य देशाचं उगाच कौतुक करत असतो. इंग्लंड, अमेरिका, जापान, जर्मनी वगैरे वगैरे हे देश स्वर्गीय, सुंदर व फिरण्यासाठी खूप आकर्षक आहेत असं मानतो. पण ही तुलना करण्याआधी आपण आपला भारत कधी फिरून पाहिला का हो? भारत जाऊ दे, भारत तर लांबची गोष्ट झाली. तुम्ही मुंबई तरी कधी फिरून पाहिली आहे का? इथली सुंदरता, इथल्या इमारती, इथले रस्ते, समुद्र, या परिसरात काय कमी आहे? धावपळीच्या दगदगीच्या वेळापत्रकात इथे कधी फिरला असाल तरी हे सर्व अनुभवता आलं नसेलच. चला मग आधी मुंबई फिरू आणि नंतर ठरवा कसं वाटतंय ते. तर ही सुंदरता अनुभवण्याकरिता लॉकडाऊन अवतरावा लागला हे आपले दुर्दैव. चला तर मग मुंबई पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ताजमहाल हॉटेल, गेटवे ऑफ इंडिया, वरई सीलिंगचा रोड, हाजी अली दर्गा, मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग, मुंबईची चौपाटी किती विलोभनीय दिसते, मरीन ड्राईव्हचा फ्लायओव्हर, नेहमी गजबजलेला रस्ता असतो हा, तेवढा शिक्षकात पसरला आहे. गेटवे ऑफ इंडिया किती शांत दिसतं. मरीन ड्राईव्हच्या कडेने जाणारा रस्ता आणि बाजूचा समुद्र किनारा, सिद्धिविनायक मंदिर, गुरुद्वारा, चर्च, हुतात्मा चौकातील तोरा फाउंटन आणि नेहमी परिसर गजबजलेला असतो. तुम्ही रस्ते पाहिले तर अक्षरशः लॉकडाऊनच्या काळात एवढं शांतता कधी पाहायला मिळालेली नव्हती. आणि इथले सिग्नल सुद्धा एवढे शांततेत मोकळा श्वास घेत आहेत. कधी पाहायला न मिळणार दुर्लभ असं दृश्य. मुंबईची लाईफलाईन म्हणजे बस, रेल्वे, रिक्षा सगळ्या ठप्प झालेल्या आहेत. अजिबात कोणी म्हणून नाही आणि फक्त मोकळे पक्षी श्वास घेताना दिसतात. रात्रीचं सिद्धिविनायक मंदिर पाहिजे, चौपाटी, मरीन ड्राईव्हचा सकाळीच पाहिलेला हा ब्रिज, सिटी लायब्ररी, डायमंड सर्कल मधला शिवाजी महाराजांचा पुतळा, रात्रीच्या वेळी दिसणारा सीलिंगचा रोड, अवर्णनीय असा हे सगळं दृश्य आहे छत्रपती शिवाजी. मग कशी वाटली गजबजाट नसलेली, वर्दळ नसलेली ही मुंबई? आवडली का?